शिवसेना युबीटीच्या उमेदवार यादीवर काँग्रेसने नाराजी व्यक्त केली आहे. सांगली आणि मुंबईतील उमेदवारांच्या घोषणेवरून आताही नाराजी जाहीर करण्यात आली. शिवसेना युबीटीने आघाडी धर्म पाळायला हवा असं थोरात यांनी म्हटलंय. अजूनही वेळ गेली नाही, सर्वांनी चर्चा करणे अपेक्षित आहे असं थोरात यांनी म्हटलंय. आज शिवसेना उद्धवजींच्या शिवसेनेने यादी जाहीर केलेली आहे. खरं म्हणजे त्यामध्ये सांगली त्यांनी जाहीर करणं किंवा मुंबईमधला सुद्धा धारावी जिथे येते तो मतदारसंघ जाहीर करणं हे योग्य झालं नाही असं माझं मत आहे. त्यांनी असं जाहीर करायला नको होतं ज्यावेळेस आम्ही चर्चेमध्ये आहोत. आव्हान तर आमचं आहेच आहे, अजूनही काही वेळ गेलेली नाही. अजूनही एकत्र बसलं पाहिजे, मार्ग काढले पाहिजे. मी आता शिवसेनेने जाहीर केली यादी किंवा वंचितने आज निर्णय काही घेतला, या सगळ्याच्या बाबतीत फेरविचार करणं आणि आघाडी म्हणून आम्ही पुढे जाणं ही काळाची गरज आहे. मुंबई की चार सीटों पर अपने उमेदवार घोषित कर दिए हैं और मेरी जो जानकारी है पांचवें सीट का उमेदवार भी वो कल परसों तक घोषित कर देंगे. मतलब मुंबई की छह सीटों में से पांच सीटों पर शिवसेना लड़ेगी और एक सीट खैरात की तरह कांग्रेस के लिए छोड़ दी गई. यह पूरा जो फैसला है कांग्रेस पार्टी को मुंबई में दफन करने वाला फैसला है. मैं इस फैसले का निषेध कर रहा हूं. जो मैं निषेध कर रहा हूं इसमें शिवसेना का नेतृत्व का भी निषेध कर रहा हूं और कांग्रेस के नेतृत्व ने जिसने नेगोशिएशन में हिस्सा लिया वो लोग नेगोशिएशन सही ढंग से नहीं कर पाए इसकी भी निंदा करता हूं, निषेध कर रहा हूं. अशा अवस्थव शब्दाला आणि अशा वक्तव्याला काँग्रेस पक्षही भीक घालत नाही. स्वतःचा स्वार्थ जमला नाही तर अशा पद्धतीचं वक्तव्य करणं आणि पक्षाचे नेते आहेत त्यांना अनेकदा संधी काँग्रेस पक्षाने दिलेली आहे, अशा पद्धतीचं वक्तव्य करणं हे निषेधार्थ आहे. तर शिवसेना युबीटीच्या उमेदवार यादी जाहीर झाल्यानंतर आता नाराजी व्यक्त करण्यात आलेली आहे. आघाडी धर्म पाळायला हवा होता अशी प्रतिक्रिया काँग्रेसकडून. लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा.